नमस्कार, मी शुभांगी, शुभांगी मराठी ब्लॉग अँड रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आता दिवाळी अगदी तोंडावर आलेली आहे, तर आपली फराळाची तयारीसुद्धा सुरू झालेली आहे. तर इथे मी आज दगडी पोह्यांचा चिवडा करणार आहे. नॉर्मली आपण भाजके पोहे किंवा पातळ पोह्यांचा चिवडा करतो, तर आज मी इथे दगडी पोहे यूज करून चिवडा बनवणार आहे. तर हा चिवडा अगदी लक्ष्मीनारायण चिवड्यासारखा छान होतो, खमंग असा होतो आणि आपल्या फराळाची लज्जत हा वाढवतो. तर इथे मी दगडी पोहे घेतलेले आहे, हे साधारण 1/4 किलो आहे. हे जरी आत्ता एवढे दिसत असले तर ते तेलामध्ये खूप छान फुलतात आणि हे जाडसर असतात. आपल्याला तेलामध्ये हे तळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता, मी शेंगदाणे घेतलेले आहे, खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यानंतर मोहरी आहे, जिरे आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, लाल तिखट लागणार आहे आपल्याला, हळद लागणार आहे, फुटाण्याची डाळ लागणार आहे आणि पिठी साखर लागणार आहे. हा चिवड्याचा मसाला आहे, कढीपत्ता आहे. तर आपल्याला पोहे, मीठ आणि तेलही लागणार आहे. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे, ही माझी लोखंडी कढई आहे. ह्याच्यामध्ये मी तेल घातलेलं आहे आणि आपण आता हे तेल छान असं गरम करून घेणार आहोत. तर आता तेलही छान गरम झालेलं आहे, मी पोहे टाकून घेतलेले आहेत आणि छान फुललेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता मी हे काढून घेते. आपण हे जरी तेलात तळत असलो तरी हा चिवडा तेलकट होत नाही. तर अशा पद्धतीने मी हे सगळे पोहे तळून घेत आहे. अगदी थोडेसे टाकले तरी ते तेलामध्ये खूप छान फुलतात आणि त्याचं तेल निथळून आपण घेणार आहोत. तर आता मी अशाच पद्धतीने हे सगळे पोहे तळून घेते. तुम्ही इथे चाळणीचा वापरही करू शकता. तेलामध्ये जर मोठी तुमच्याकडे चाळण असेल ती धरली आणि पोहे त्याच्यामध्ये तळले तरी छान होतात. इथे मी आता सगळे पोहे तळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता 1/4 किलो पोह्यांमध्येच आपले छान असा चिवडा तयार होईल. भरपूर असा फुलून होतो. आता जे उरलेलं तेल आहे त्याच्यामध्येच मी हे शेंगदाणे तळून घेत आहे. आपल्याला कुठेही करपून द्यायचे नाही आहेत. हे शेंगदाणे छान लालसर असे तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपले शेंगदाणे सुद्धा तळून झालेले आहेत. आता मी इथे खोबरं ऍड केलेलं आहे. खोबरं सुद्धा छान तळून घेणार आहे, छान गुलाबी रंगावर कुरकुरीत असं. आता मी इथे फुटाण्याची डाळ किंवा डाळवा तळून घेतलेलं आहे. याला खूप वेळ लागत नाही कारण हे ऑलरेडी भाजलेलेच असतात. आता मी इथे कढीपत्ता तळून घेते. कढीपत्ता आपल्याला छान कुरकुरीत करायचा आहे. नरम असेल तर आपला चिवडा नरम होईल म्हणून मी इथे छान कुरकुरीत करून घेणार आहे. तुम्ही इथे हिरवी मिरचीचा यूजही करू शकता. आता जे थोडंसं तेल उरलेलं आहे त्याच्यामध्ये मी जिरे, मोहरी घालून घेतलेली आहे आणि छान फुलून देणार आहे. याच्यामध्ये मी हिंग सुद्धा थोडासा ऍड करणार आहे. आता हे सगळं मिश्रण तुम्ही बघू शकता. मी इथं पोह्यांवर ओतून घेतलेलं आहे की जेणेकरून याचं तेल जे आहे ते तेल पोह्यांना सुद्धा लागलं जाईल. तर आता हे सगळं मिश्रण मी मिक्स करते. छान एकसारखं हलवून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले ऍड करणार आहोत. इथे आम्ही लाल तिखट घेतलेलं आहे. तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा यूज करू शकता. मी इथे आपल्या आवडीनुसार लाल मिरची घेतलेली आहे, लाल मिरची पावडर. त्याच्यानंतर हळद घेतलेली आहे 1 चमचा. त्याच्यानंतर इथे मी चिवड्याचा मसाला घालून घेतलेला आहे. हा ऑप्शनल आहे, तुम्ही यूज केला तरी चालेल किंवा तुम्हाला नसेल करायचा तरी चालेल. त्याच्यानंतर इथे मीठ घेतलेलं आहे आणि आता चांगलं मिक्स करून घेणार आहे मी. तर आपल्याला सगळीकडं तिखट एकसारखं लावायचं आहे. आता मी इथे 2 चमचे पिठी साखर घालून घेत आहे. पिठी साखरेने आपल्या चिवड्याला खूप छान चव येते किंवा टेस्ट येते.
आता ह्याच्यामध्ये एक चमचा मी आमचूर पावडर घेतलेली आहे. आमचूर पावडरमुळे आंबट चव लागते, छान अशी टेस्ट लागते. तर आता मी इथे सगळं साहित्य मिक्स करून घेते. एकसारखं चिवडा सगळा हलवून घेणार आहे की जेणेकरून सगळे मसाले त्याला लागले जातील. तर बघू शकता आपला 1/2 किलो पोह्यांचा हा चिवडा किती छान झालेला आहे. जर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडली तर नक्कीच तुम्ही ट्राय करा ह्या दिवाळीमध्ये, आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.